व्यासपीठावरील व माझ्या समोरील सर्व मान्यवर, राजापूर अर्बन बँकेची तळी येथे 12वी शाखा आपण सुरू करत आहोत. त्याचा विशेष आनंद होतोय. यापूर्वीच आपण 7 मेला सिंधुदुर्गामध्ये तळ्या येथे शाखा आपण चालू केली होती. या राजापूर अर्बन बँक 1 ते 2 वर्ष पूर्ण करताना 1921 साली या बँकेची स्थापना झाली. 1 ते 2 वर्षामध्ये आपण या बँकेत वाटचाल करीत आहे. हे करत असताना आपण त्याचं कार्यक्षेत्र हे महाराष्ट्र राज्य इथपर्यंत आपण पोहोचवलेलं आहे. बँकेचे 31 मार्च 2023 जर सप्ताहाची स्थिती आपण बघितली तर बँकेचं 407 कोटीचं डिपॉझिट झालेलं आहे. 250 कोटी एवढं कर्ज वाटप आपण या बँकेने केलेलं आहे. 150 कोटी जवळजवळ आपण गुंतवणूक केलेली आहे. बँकेचा ग्रॉस एनपीए हा 1.21 आहे. तर नेट एनपीए 12 ते 13 वर्ष 0% ठेवण्याचा यश आलेलं आहे. फिनान्शियल व्हिजिलन्स अँड मॅनेजमेंट ही रिझर्व्ह बँकेची एक संकल्पना असते आणि प्रत्येक बँकेला दरवर्षी त्याच्यातनं जावं लागतं आणि त्याच्यामध्ये सगळे जे क्रायटेरिया आहेत या बँकेने पूर्ण केलेले आहे आणि म्हणून ही बँक आज महाराष्ट्रभर पोहोचते. महाराष्ट्रभर त्याची किती हे होत आहे. हे सगळं करत असताना बँकेचं जे मुख्य हे आहे ते बँकेचं आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आपण बँकिंग करतो. असं म्हटलं जातं की सहकार बँकेमध्ये वडील येत आहेत, आजोबा येत आहेत, परंतु त्याचा नातू मात्र येत नाही. अशी एक सहकारी बँकेची काही वर्षापूर्वी स्थिती होती. पण राजापूर अर्बन बँकेच्या बाबतीत मी अभिमानाने सांगेन, आमचे आयटी प्रसन्न कांबळे यांनी मला काही डाटा दिला. त्याच्यामुळे 50% जास्त तरुण वर्ग या राजापूर अर्बन बँकेकडे आहे हे मी अभिमानाने सांगतो. आणि का सांगतो तर सगळी आधुनिक सेवा जी दिली आपण त्याच्यामध्ये आरटीजीएस, एनएफटी, त्याच्यानंतर तुमचं मिनी एटीएम, क्यूआर कोड, यूपीआय सिस्टीम आपण हे केलेली आहे. डोर स्टेप बँकिंग आपण चालू केलेली आहे. हे सगळं आपण या तुमच्याकडे येथे सेवा देत असताना आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि हे करत असताना प्रत्येक बँकेमध्ये आपलं सन्माननीय संचालक मंडळाचं एक धोरण आहे. काही बँका येतात त्या गावाचा डिपॉझिट गोळा करतात आणि दुसरीकडे आपल्या हेड ऑफिसला घेऊन जातात. राजापूर अर्बन बँकेचं तर प्रत्येक ब्रँचची तुम्ही बॅलन्स शीट बघितली तर त्यात जे स्थानिक जे हे आहेत, व्यापारी असतील, उद्योजक असतील, त्याला स्थानिक कर्ज पुरवठा केलेला आहे. आणि ज्यामुळे जेवढ्या ठेवी आहेत तेवढा कर्ज पुरवठा आपण त्या ठिकाणी करतो. आणि हे या राजापूर अर्बन बँकेचं शेड्यूल बँक बनवण्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न जाताना आपण स्थानिकांना प्राधान्य देत आमचे जर सगळे जे कर्मचारी उभे असतील ते सगळे स्थानिक आहेत. या स्थानिकांच्या हे करत असताना आपण कुठेही रिझर्व्ह बँकेचे जे निकष आहेत त्याला कुठे गालबोट लागणार नाही, त्याच्यामध्ये कमी पडणार नाही याची काळजी घेतली. आणि आता या सगळ्यांचा जो बऱ्याच संस्थांनी याची दखल घेतलेली आहे. त्यामुळे वसंतदादा पाटील, महाराष्ट्र बँक असोसिएशनचा पुरस्कार असू दे, बँकिंग फ्रंटियर दिल्लीचा पुरस्कार असू दे, कर्नाड बँकिंग अँड रिसर्च त्याचा व्यय असू दे, हे सगळे पुरस्कार गेली 10 ते 11 वर्ष कर्मचारी आणि बँकेला मिळत आहे. आणि हे आपल्या जो 28,000 सभासद आणि जवळजवळ 1 लाखाच्या वर जे ग्राहक आहे या बँकेला जोडले गेलेले आहेत, यांनी जो बँकेवर जो विश्वास दाखवलेला आहे
आणि त्यामुळे हे साध्य झालेलं आहे. म्हणजे आमचं ब्रीद वाक्य आहे की आमची सेवा आवडली तर इतरांना सांगा आणि नाही आवडलं तर आम्हाला सांगा, आम्ही त्यामध्ये नक्की सुधारणा करू. हे आमचं ब्रीद वाक्य आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे खाजगी व्यवसायामध्ये फीडबॅक नावाची जी संकल्पना आहे की आमच्या हेड ऑफिसमधनं आम्ही फीडबॅक घेत असतो प्रत्येक ब्रँचमध्ये. रॅन्डमली काही ग्राहकांना फोन केले जातात आणि त्यांचं जे ओपिनियन आहे ते आपण घेतो आणि त्यानुसार पुढे बँकिंग चालवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्यांना त्या बँकेत आल्यानंतर सेवा चांगली मिळाली का, वेळेवर मिळाली का, त्याच्यामध्ये काही जरा सुधारणा आहे का, या सगळ्या गोष्टी आपण हेड ऑफिसमध्ये करत असतो. आणि त्यामुळे या बँकेची जी भरभराट आपल्याला दिसते ती याच्यामुळे आहे. मित्रांनो, कालच परवा तुम्ही बँकेचे रिझर्व्ह बँकेचे एक सर्क्युलर वाचता असेल, भरपूर हे झालं की 2000च्या नोटा बंद झालेल्या. तळेमध्ये मी एक विधान केलं होतं माझ्या पास्तिकामध्ये की बँकिंग आहे ही बँकिंग याच्या पुढे डिजिटल मनी किंवा कॅशलेस बँकिंग याकडे मार्गक्रमण करत आहे. आणि सरकारचे धोरण किंवा रिझर्व्ह बँकेचं धोरण हेच आहे की याच्या पुढे आज जर तुम्ही बघितलं तर 2 वर्षापूर्वी आपण खिशात 10 रुपये काढून चहा पित होतो. आज आपला तरुण वर्ग चहाच्या दुकानात गेला तरी QR कोड हे करतो. हा नाही 2 वर्षापर्यंत आता चालू झालेल्या 2 वर्षापूर्वी या गोष्टी नव्हत्या. म्हणून याच्या पुढे बँक राहतील की बँकिंग राहील हा एक मुद्दा येतोय. आणि त्यामुळे सगळं डिजिटल बँकिंग आधुनिक काम आहे या सगळ्या गोष्टी उदयात येणार आहेत. आणि त्यासाठी आपलं सन्माननीय संचालक मंडळ, आपला प्रशिक्षित कर्मचारी वर्ग हा पूर्णपणे तयार आहे की नवीन ज्या हे येणार आहेत डिजिटल मनी असू दे, त्याच्यानंतर फेस स्कॅनिंग असू दे, त्याच्यानंतर आम्ही मिनी ATM जे आधार कार्ड नंबर तुम्ही टाकला तर तुमचा फॉर्म केला तरी पैसे येत आहेत. अशा प्रकारची सेवा आमच्या एका बँकेमध्ये चालू केलेली आहे. लवकरच आमचे जे ग्राहक सेवा केंद्र आहेत अनेक ठिकाणी आम्ही उघडणार आहोत, त्या ठिकाणी मिनी ATMची सेवा आम्ही चालू करतोय. या सगळ्या गोष्टी आपली राजापूर अर्बन बँक हे लवकरच या सगळ्या सेवा आपल्या 7 तारखेला आम्ही तळळे शाखेची ओपनिंग केली आणि 14 दिवसानंतरच बाजारवाड्यानंतरच या ठिकाणी ब्रँच ओपनिंग करण्याचा मी माझा आमच्या संचालक मंडळासमोर केला. आणि या 14 दिवसात एक कठीण काम आमच्यासमोर होतं की ब्रँच कशा प्रकारे ओपन होईल. काल संध्याकाळपर्यंत सर्व स्थानिकांच्या मदतीने आमचा जो स्टाफ आहे त्या ठिकाणी झटत होता आणि परिपूर्ण सेवा. आज जर तुम्ही ATMमध्ये गेलं तर तुम्हाला कॅश मिळेल. आजही आमच्या इथे जर व्यवहार गेला तर आज बँकिंग चालू झालेली आहे. या सगळ्या स्टाफचं सगळ्या ह्या स्थानिक जे इलेक्ट्रिशियन असेल, आपले फर्निचर बनवणारे असतील, आमच्या हार्डवेअरवाले असतील, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की मी तारीख दिल्यानंतर साहेबांनी तारीख दिलेली आहे त्या तारखेत आपल्याला पूर्ण करायचं आहे. आज माझा पूर्णपणे स्टाफ आहे. हा सकाळी 5 वाजेपर्यंत जागा होता आणि काही तर त्याच्यामध्ये झोपलेली नसतील, परंतु ही सगळी आपण सेवा आपण या ठिकाणी आपल्या या तळी या ठिकाणी हे केलेली आहे. सगळ्या ग्रामस्थांना मी माझ्या पास्तिकाच्या शेवटी विनंती करतो की ही सगळी आधुनिक सेवा आहे. ही आधुनिक सेवा जे खाजगी बँका किंवा सरकारी बँका याच्या एक पाऊल पुढे आहेत. आपली 2 स्टेप बँकिंग आहे. तुम्ही घरून फोन करा की माझ्या दुकानामध्ये बँकेचे कॅश तुम्ही घेऊन जायचे किंवा जे मला ट्रान्झॅक्शन करून पाहिजे ते सगळं ट्रान्झॅक्शन तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये तुमच्या घरी मिळणार. त्यामुळे या सेवेचा लाभ घ्यावा. परत एकदा सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या महिनाभर आम्ही इथे फिरतोय त्या सगळ्यांनी आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद दिलेले आहे. त्या सगळ्यांचे आभार मानतो. या संचालक मंडळाने मला संधी दिली या ठिकाणी ब्रँच उघडण्याची, त्यांचा आभार मानतो आणि माझं वास्तविक करतो. धन्यवाद. जय सरकार, जय महाराष्ट्र.
आजच्या या उद्घाटन कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, जानवदे सरपंच भिकारे मॅडम, व्यापारी संघ अध्यक्ष मोहनशेठ संसारे, पाचपन्हाळे सरपंच केलगडे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहरकर साहेब, आमचे मार्गदर्शक अनिल शेठ ठाकूर देसाई, त्याचप्रमाणे उपस्थित शृंगार सर्ववासीय बंधू आणि भगिनी, अतिशय आनंदाचा असा हा क्षण आहे. 12व्या शाखेचं उद्घाटन आणि हल्लीच निवडणूक झाली 2 महिन्यानंतर या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सौभाग्य मिळालं. अतिशय आनंदाचा हा क्षण आहे. राजापूर अर्बन बँक 102 वर्षाची परंपरा असणारी ही बँक आहे. विविध भागातील नागरिकांना बँकिंग सुविधा राष्ट्रीयकृत बँकेच्या दर्जाची सुविधा देण्याचा प्रयत्न नेहमीच राजापूर अर्बन बँक करत आलेली आहे. आता आमच्या बँकेचे जनरल मॅनेजर हैरे साहेब यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये बँकेच्या विविध योजनांबद्दलची माहिती दिली. 650 कोटीचा मिक्स व्यवसायाचा टप्पा बँकेनं पार केलेला आहे आणि संचालक मंडळ आणि कर्मचारी उत्कृष्ट समन्वय आहे आणि नियोजन असं करण्यात आलेलं आहे की, आणि खात्री आहे आम्हाला की 2026-27 ला बँक 1000 कोटीचा टप्पा 100% गाठणार आहे आणि शेड्यूल बँक करण्याचं जे स्वप्न आम्ही बघितलेलं आहे ते आमच्या कालावधीतच पूर्ण होणार आहे याची खात्री आहे. बँकेचे काही गुन्हेगारचे संचालक आहेत, असेंजर्स आहेत, त्यांच्याकडे आम्ही आमचे मार्गदर्शक म्हणून बघतो. त्याचप्रमाणे सुतार साहेब आहेत, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे माझे अध्यक्ष आहेत, संचालक आहेत. त्याचप्रमाणे कासे साहेब आमचे मार्गदर्शक आहेत, अनिल शेठ आहेत, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे भावे साहेब आहेत. बँकिंग सेक्टरमधली एक माहिती आपल्याला ती घ्यावीशी वाटते ती त्यांच्याकडनं मी तरी घेत असतो नेहमी. जुने नव्हे असे संचालकांचं एक चांगलं बॉन्डिंग आहे. कारण काही संचालक नवीनच आले आक्रमण करतात. आता ती एक मृदू स्वभावाचा आहे, शांत स्वभावाचा संचालक म्हणून माझी ओळख आहे. त्याचप्रमाणे इतर काही आक्रमण करतात, पण त्यालाही सांभाळून घेण्याचं काम ही मंडळी त्यांनी करत आलेली आहे. सुविधांच्या बाबतीत म्हटलं तर कोर बँकिंग, मोबाईल बँकिंग, त्याचप्रमाणे इतरही सुविधा बँक देत आहे. ठेवींसाठी 5 लाखांपर्यंत विमा संरक्षण. आमची एक अपेक्षा आहे की 2 शाखांचं उद्घाटन त्यावेळी ठरलं होतं, कडेवे आणि शृंगारपूर. त्यावेळी प्रशासन प्रमुख म्हणून जनरल मॅनेजर यांच्यासमोर 2 नावं होती. सगळेच कर्मचारी उच्च शिक्षित आणि चांगल्या पद्धतीनं योगदान देणारे कर्मचारी आम्हाला लाभलेले आहेत, यांचं राज्य आहे. पण त्याचबरोबर 2 नावं त्यांनी फिक्स करून दिली होती. एक म्हणजे दुर्गेश दुर्गे, त्यांच्याकडे आम्ही कळलेली शाखेची जबाबदारी दिली. आणि दुसरे हरीश कर्डेकर, दोन्ही सक्षम अधिकारी जबाबदारी द्यायची असं त्यांचं ठरलं होतं. त्याचबरोबर हैरे साहेबांची बोलणं झाल्यानंतर ते म्हणाले काही टार्गेट्स आपण देणार आहोत पहिल्याच वर्षी आणि ती पूर्ण करायचे. पण माझे आवडते कर्मचारी, माझे आवडते विद्यार्थी आहेत, ते पूर्ण करतील म्हणून मी विश्वासाची जबाबदारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपली बँक लोकांची सेवा करण्यासाठी नेहमी तत्पर आहे. सर्वसामान्यांची जिव्हाळ्याची बँक असं आपल्या बँकेचं ब्रीद वाक्य आहे. त्याचबरोबर शेखर कुमार आईवे एक सक्षम असे अधिकारी आपल्या बँकेला लाभलेले आहेत.
ॲडव्हान्स बँकिंग संदर्भातल्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या परिपूर्ण त्याचा अभ्यास करून संचालक मंडळासमोर तो अहवाल सादर करतात आणि संचालक मंडळ आणि प्रशासन प्रमुख राहिलेच आहे योग्य निर्णय घेऊन विविध सेवा सुविधा ज्या आवश्यक आहेत बँकेच्या प्रगतीच्या दृष्टीने त्याचप्रमाणे संचालक मंडळाच्या आम्ही बैठक केली झाली त्यावेळी एक महत्वाचा निर्णय झाला की जर त्याच्या आपण नवीन शाखा उघडतो आनंदाची गोष्ट आहे पण त्याचबरोबर जबाबदारी वाढलेली आहे की त्या शाखा आपल्या ज्या पूर्वी 10 शाखा होत्या सर्वच्या सर्व शाखा प्रॉफिटमध्ये आहेत ह्या शाखाही पहिल्या याच्यामध्ये प्रॉफिट कधी जातील हा आत्मविश्वास आहे मी शृंगारवासियांना अशी नम्र विनंती करतो बरेचसे आता जागामालक संसारी साहेब आहेत त्याच्यानंतर मोहनशेठ आहेत संसारे व्यापारी संघाचे अध्यक्ष आमचे जे शाखाधिकारी आहेत फर्निचर साहेब काही संचालकांची त्यावेळी काही संचालकांचे नातेवाईक इथे आहेत आदित्य साहेबांचे आहेत विजय साहेबांचे आहेत की त्या माध्यमातून संपर्क बँकेच्या ज्या विविध योजना आहेत त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे आणि जास्तीत जास्त बँकेचे सभासद लोक कसे होतील खातेदार कसे होतील ह्याचं एक नियोजन करणं गरजेचं आहे म्हणून त्याच्यासाठी दर 6 महिन्यानंतर एक ग्राहक मेळावा घेण्याचं नियोजन आंबेडकर साहेबांनी खूप सुचवलं होतं त्याचप्रमाणे सुधार साहेबांच्या ही कल्पना होती आणि नवीन असल्या कारणाने आम्ही त्यांच्या पावलावर टाकण्याचं कामगिरी पार पाडतोय की अशा प्रकारचे ग्राहक मेळावे घेण्यामुळे की ग्राहकांची संपर्क ग्राहकांच्या सूचना पण आवश्यक आहेत काय सुधारणा आमच्याकडनं अपेक्षित आहे कुठल्या पद्धतीचा संपर्क पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन केल्यामुळे आपली बँक संपर्काची पुढे जाणार आहे आणि शृंगारचं बाजू काल आम्ही आलो काल आल्यानंतर बाजारपेठेचा आम्ही आढावा घेतला आता आमच्या 12 शाखांमध्ये एक रत्नागिरी च्या तुलनेत ही बाजारपेठ अतिशय प्रशस्त आणि मोठी आहे मालाणी साहेबांसारखे खातेदार डिपॉझिटर आपल्याला मिळाले त्याच धर्तीवर अधिक जास्तीत जास्त कसे आपल्याला खातेदार मिळतील आपल्या विविध योजना कुठल्या कुठल्या आहेत त्या कशा लोकांपर्यंत जातील आणि शेवटी कसं आहे सहकारामध्ये जर पुढे जायचं असेल तर सर्वांना समवेत घेऊन पुढे जाता आलं पाहिजे एखादी वस्तूकडे माझ्यामध्ये बँक आहे नो कोणी एक व्यक्ती कुठल्याही संस्थेला कधी पुढे घेऊन जाऊ शकत नाही त्याचा दृष्टिकोन ज्यावेळी सगळ्यांना समवेत घेऊन पुढे जाण्याचा असेल कुठल्याही प्रकारचा दुजाभाव ना कर्मचाऱ्याचा असणं त्याचप्रमाणे ना संचालकांमध्ये कुठल्याही प्रकारचा दुजाभाव काल आम्ही आल्यानंतर अर्चना आमची चौकशी केली उपाध्यक्ष साहेबांची कुठे आहेत कुठे वगैरे हे प्रेम म्हणतात म्हणून वेळोवेळी अशी माणसा मला आता आमच्या अध्यक्षीला काही आकस्मिक एक प्रसंग आल्यामुळे ते थांबले अतिशय गौरवपूर्ण असं व्यक्तिमत्व आम्हाला अध्यक्ष म्हणून लागले याच्यापुढे विविध लोकांना तिथे संधी मिळणार अनिल शेठ सारखे आमचे मार्गदर्शक आहेत त्यांच्याकडे गेल्यानंतर हा एक विषय कसा आहे या विषयात नेमकं कशा पद्धतीनं पुढे जायला पाहिजे ते नेहमी आम्हाला सहकार्य करतात मला बोलायला संधी दिल्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सरकार श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स माजी अधिसभा सदस्य शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी एक तारखेला शुभसंदेश पाठवलाय तुम्ही तुम्हाला वाचून लावतो माननीय अध्यक्ष साहेब राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड जागापूर जिल्हा रत्नागिरी कणकवली महोदय आपल्या प्रतिष्ठित बँकेच्या 12वी शृंगारतळी शाखेच्या उद्घाटन सोहळ्याची मनपूर्वक पाठवलेली पत्रिका मिळाली मनपूर्वक आभार आहे सन 1921 मध्ये महाराज श्री विष्णू टिकरे श्री विनायक सरकर श्री राजकृष्ण साखळकर
या दूरदृष्टीच्या दिग्गजांनी स्थापन केलेल्या पतसंस्थेचे कालांतराने बँकेत रूपांतर झाले. 100 वर्षाच्या यशस्वी वाटचालीची ऐतिहासिक परंपरा आपल्या बँकेला लाभली आहे. सामाजिक बांधिलकी, सभासद, ठेवीदार, कर्जदार व ग्राहकांचा विश्वास आणि सचोटी, शिस्त, प्रामाणिकपणा व पारदर्शक कारभार यामुळेच एक प्रतिष्ठित बँक म्हणून कोकणसह महाराष्ट्रभर आपल्या बँकेची ओळख आहे. याचा आम्हाला विशेष आनंद आहे. सुंदरपणे या ऐतिहासिक ठिकाणी आपण बागाई शाखा सुरू करीत आहात. त्यामुळे अन्य शाखांप्रमाणे ही शाखाही अल्पावधीतच नावारूपास येईल यात संदेह नाही. सुंदरपणी शाखेच्या उद्घाटन सोहळ्यात बँकेच्या भावी वाटणीसाठी आमच्या रवाळनाथ परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. सर्व मित्रमंडळी व कुटुंबियांना माझा नमस्कार कळा. आता यानंतर बँकेचे सन्माननीय व्यासपीठ आणि हरिसंवर्धन सर्व सुंदर काही वाचले पंचक्रोशीतील सन्माननीय सभासद, ग्राहक, हितचिंतक. राजापूर या ऐतिहासिक आणि प्रमुख व्यापारी केंद्र असलेल्या गावात स्वातंत्र्यपूर्व काळात राजापूर अर्बन क्रेडिट सोसायटीची मुहूर्तमेढ जोडली गेली. आज महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असणाऱ्या आपल्या राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची 12वी शाखा सुंदरगडी, तालुका गुहागर येथे कार्यान्वित करताना आम्हा सर्व बँक परिवाराला आनंद होत आहे. आणि अशा या मंगलसमयी आमच्या बँकेचे उपाध्यक्ष माननीय श्री प्रसादजी मोहोळकर हे या उद्घाटन समारंभाचे अध्यक्षस्थान भूषवित आहेत. पाटकर्माळे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच विजयराव तेलवणी साहेब हेही व्यासपीठावर उपस्थित आहेत. सिंगारकळी येथील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि इथले ज्येष्ठ व्यावसायिक मोहनराव चौधारे साहेब हेही आज आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तसंच जान्हवी विखारे मॅडम, सरपंच दानवले याही इथे उपस्थित आहेत. आमच्या सहकार कार्यालयाचे प्रमुख आणि माजी आमच्या बँकेचे चेअरमन आणि ते खाते यासह सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. आणि या सर्व मान्यवरांच्या आणि आपल्यासारख्या दिग्गजांच्या उपस्थितीत आजच्या सुंदरगडी बँकेचा उद्घाटन सोहळा पार पडत असताना आम्हाला बँक परिवाराला खरोखर विशेष आनंद होत आहे. सहकारातून समृद्धी हा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून 1921च्या ऑक्टोबरमध्ये तत्कालीन अध्यक्ष विष्णुराव रामचंद्र पित्रे वकील, डॉक्टर विनायकराव सरकोट, रामचंद्र अनंत साखरकर, लक्ष्मण विनायक लेलेसर, व्यापारी पांडुरंग अनंत बेंकर आदी मंडळींनी सहकाराचे रोप लावले. चांगल्या प्रकारे ते वाढवलं. बँक भरभराट कशी होईल याच्यासाठी प्रयत्न केले. आणि त्यानंतर अल्पावधीतच या क्रेडिट सोसायटीचं रूपांतर अर्बन बँकेत झालं. त्यानंतर आजपर्यंत सहकार क्षेत्रात नावाजलेल्या धोरण ही बँक आणि किती सर्वांगीण वाढीची प्रगती झाली. आर्थिक संस्थेत काम करीत असताना यातील बँकेच्या प्रत्येक घटकाने परस्पर विश्वासाने ही बँक अधिक कार्यक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज 21 मे आजच्या दिवशी या सुंदरगडी येथे रत्नागिरी जिल्ह्यातील 8व्या शाखेचं उद्घाटन होतं. या परिसरातील गुहागर तालुक्यातील ग्राहकांची सामान्य लोकांची सेवा करण्याची संधी या निमित्ताने आम्हाला मिळाली आहे. याचा आम्हा बँक परिवाराला विशेष आनंद होत आहे. सर्वसामान्य सभासदांना आणि गरजूंना बँकिंग सेवा देऊ त्यांचे राहणीमान
समृद्ध करण्यासाठी राजापूर अर्बन बँक अनेक नव्या कल्पना, नवीन नवीन योजना घेऊन आपल्यासमोर आलेली आहे. अतिशय वेगाने बदलणाऱ्या तंत्रज्ञानामुळे सर्व क्षेत्रात अमुकाग्र बदल निश्चित घडत आहे. तसेच ते बँकिंग क्षेत्रातही होत आहे. जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा होत आहे. जिथे जिथे सजीव प्राणी आहेत ते सर्व सजग आहेत आणि तिथेही स्पर्धा आवर्जून होत आहे. स्पर्धेविना मनुष्य प्रगतीशील बनू शकत नाही. जीवनात स्पर्धा आहे, म्हणूनच आपल्या सभोवतालचे वातावरण गतिमान असल्याचे जाणते. कोणताही व्यवसाय करायचा तर तिथे कधोकधी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष स्पर्धा असणारच आहे. तंत्रज्ञानातील नवनवीन बदल स्वीकारून त्याचा वापर बँकेच्या कामकाजात नित्यनेमाने करीत असल्याने राजापूर अर्बन बँक सातत्याने झटत असते. आपल्या बँकेचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण महाराष्ट्र राज्य आहे. या कार्यक्षेत्रात जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा मानक संचालक मंडळ आणि प्रशासनाने ठेवला आहे. पूर्वी ग्राहक बँकेत येत होता. आज ती परिस्थिती बदललेली आहे, त्याच्या उलटच झालेली आहे. कारण नव्या जुन्या ग्राहकांच्या गाठी भेटी घेणं हा पूर्वी एक पायंडा होता. आता तो स्वीकारून त्याच्याबरोबर अद्ययावत असं संगणकीय माहिती आपल्या सभासदांना, हितचिंतकांना आणि माणसांना देणं हे त्यांच्याचं प्रथम कर्तव्य आहे. हे करत असताना सुद्धा अद्ययावत अशा संगणकीय तंत्रज्ञानामुळे बँकिंग कामकाजामध्ये दक्षतापूर्वक सेवा सुविधा पुरवण्याचा दृष्टिकोन संचालक मंडळ करीत असतो. आपल्या ग्राहकांच्या व्यावसायिक गरजांनुरूप प्रगत कार्यप्रणाली आणि कार्यपद्धती बँकेने आत्मसात केल्या असल्यामुळे बँकेची प्रगती ही वाढवण्यासाठी झाली आहे. बँक अनेक सेवा सुविधा देताना सर्वसामान्यांच्या आर्थिक जगण्याची एक स्वतंत्र अर्थव्यवस्था म्हणून बँक काम करणार आहे. येथून पुढील काळ हा तंत्रज्ञानाचा असणार आहे. अगदी सुरुवातीला ठरवून आणि गुंतवणुकीसाठी ठेवी स्वीकारणे आणि मालकाकडे ती ठेव संबंधिताला परत करणे एवढे साधे सरळ व्यवहार होत होते. मात्र आता अलीकडच्या काळात अनेक बदल झाले, त्यामुळे जोखीम ओळखणे, तिचे व्यवस्थापन करणे इथपर्यंत या कामाची व्याप्ती वाढलेली आहे. सहकारी बँकांवर भारतीय रिझर्व्ह बँक आणि सहकार खाते यांचे नियंत्रण असते. आर्थिक व्यवहार रिझर्व्ह बँकेच्या कक्षेत असतात. वेळोवेळी येणाऱ्या रिझर्व्ह बँकेच्या आदेशाचं पालन करून बँक प्रगती साधत आहे. बँकेने या बदलांचा स्वीकार करून ग्राहक सेवा अधिक सक्षम करण्यावर भर दिला आहे आणि येणाऱ्या काळात बँक शेड्यूल दर्जा प्राप्त करण्याचा मानक संचालकांनी बाळगलेला आहे. राजापूर मुख्य शाखेसही इतर सर्व शाखांना ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. या नवीन शाखेलाही ग्राहक निश्चितच आणि तेवढाच चांगला प्रतिसाद देतील याचा मला विश्वास वाटतो. जबाबदारीने काम करून बँकेच्या यशाची चढती कमान सदैव अशीच उंच ठेवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि ही खात्री मी तुम्हाला सर्वांना देतो. बँकेच्या प्रगतीत आतापर्यंत ज्या ज्या अज्ञात व्यक्तींचे सहकार्य आणि मार्गदर्शन आपल्याला लाभले त्यांचंही या क्षणी स्मरण करणे निश्चितच रास्त आहे. आपणा सर्वांच्या सहकार्यातून राजापूर अर्बन बँक उत्तुंग भरारी घेत आहे. आपणा सर्वांचे आशीर्वाद, शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत. त्या अधिक उद्विग्न करण्यात आम्हाला आनंद वाटेल आणि त्या व्हाव्यात अधिक लोकांना आम्हाला काम करण्याची प्रेरणा आणि पाठबळ मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि येते अनिल पाटील साहेब, चेअरमन संचालक मंडळ राजापूर अर्बन बँक लिमिटेड राजापूर सादर क्रमांक. आपल्या अर्बन बँकेच्या नुकत्याच सरळ येथील शाखेचे आदराने निमंत्रण मिळाले, परंतु मी सोबत दिनांक 1 ते 9 अगो येथे तीर्थयात्रेने गेलो होतो. त्यामुळे या उद्घाटन समारंभाला येऊ शकलो नाही. परंतु त्याचप्रमाणे तालुका गोवागन मार्गकामाने जिल्ह्याचे नवीन 11व्या अर्बन शाखेचे उद्घाटन म्हणजे एक स्थळ चुकवलेलं आहे. डोंगरातही म्हणायला पाहिजे होतं, मार्गदर्शकाने उल्लेख केला आहे ते आपल्या काळात बँकेची रचेपण प्रगती वाटणं चालू असून विशेषतः कोकणात दोन्ही जिल्ह्यात शाखेचा विस्तार मोठ्या होत आहे. त्याचे श्रेय आपल्याबरोबर बँकेचे कार्यकारी अधिकारी बेस्ट मान्य शिकवारी सर्व कर्मचारी
त्यांचे बँकेच्या प्रगती पातळीवरती नेणारा फरक ओळखला जाते. सध्याच्या काळात नागरी बँकेचा कारभार रिझर्व्ह बँकेच्या नवीन प्रणालीप्रमाणे करणे कठीण व अडचणीचे आहे याची मला कल्पना आहे. तरी आपल्या बँकेचे काम असे सगळे वाढवून किमान शाखा 21 पर्यंत वाढाव्यात, सर्व शाखा फायद्यात करावी ही परमेश्वराची प्रार्थना करतो, असा त्यांनी या शुभसंदेश या ठिकाणी पाठवलेला आहे. त्यानंतर मी विनंती करतोय राजापुरची गंगा आपल्या सुंदरकडे आलेली आहे. मित्रांनो, तुंगादेवी हे बाजारपेठवर आहे, पण पेशवेखालील गाव आहे. घरकामा करणारे आनंदीबाई होळकर त्यांचं एकूण 5 किलोमीटर जन्मगाव आणि ज्यावेळेला इथून जायच्या त्यावेळेला त्यांच्या घोड्याला इथं सुंगार व्हायचा आणि ते तळी आहे. आता ती अदृश्य झाली आहे, पण ते तळी आहे. त्या तळीचं पाणी कधीही संपत नव्हतं. ते घोडे पाणी प्यायचे निघून जायचं. असं हे आदर्श सुंगारतळी गाव. आणि या ठिकाणी राजापुरची गंगा आली आहे. आम्हाला ती आनंद होतोय. लहानपणी आम्ही खूप औत्सुक्याने राजापुरची गंगा कधी येईल आणि तिथं स्नानाला कधी जाऊ असं आम्हाला वाटत असायचं. पण त्याचा आम्ही अनुभव घेतलेला आहे आणि त्या गंगेत न्हावून आलेला आहे. आता आपण या ठिकाणी राजापूर अर्बन बँकेची 12व्या शाखेची या ठिकाणी आज मुहूर्तमेढ झालेली आहे. अतिशय आनंद वाटतो, कारण प्रशस्त अशी 102 वर्षाच्या ही बँक आमच्या मोठ्या बाजारपेठेमध्ये आलेली आहे. त्या आमच्या सुंगारदेवी बाजारपेठेमध्ये कॅनरा बँक, स्टेट बँक ऑफ इंडिया, बँक ऑफ इंडिया अशा नॅशनल बँका आहेत. अर्बन बँका म्हणून चिपळूण अर्बन बँक, दापोली अर्बन बँक आणि आता आज मुहूर्तमेढ झालेली राजापूर अर्बन बँक. पतपेढ्या 5 आहेत. त्याप्रमाणे तालुक्यातली मध्यवर्ती अशी बाजारपेठ आहे. 40 ते 50 गावांचा नुसता त्या गावाला संपर्क असतो. त्यानंतर वागड बिजापूर या महामार्गावरचं हे प्रशस्त अशी बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी एक मोठं हॉस्पिटल आहे, दवाखाने आहेत, वेगवेगळ्या प्रकारची मेडिकल स्टोर्स आहेत, किराणा दुकानं आहेत, घाऊक दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत, 2 वरिष्ठ महाविद्यालय आहेत, 1 ज्युनियर कॉलेज आहे, 3 माध्यमिक शाळा आहेत, 2 इंग्रजी मिडियम स्कूल आहेत. त्यांच्याप्रमाणे एका सगळ्या या भागासाठी एकच देवस्थान आहे, ती दिवसंदेचं म्हणून आमचं सर्वांचं आदर्श स्थान आहे. आम्ही हिंदू मुस्लिम म्हणून या उत्सव सगळे म्हणून एकत्र साजरा करतो. ईद ए मिलाद हा सुद्धा सण आम्ही सर्व म्हणून साजरा करतो. अशी आमची ऐक्याची असणारी बाजारपेठ आहे. आणि या बाजारपेठेमध्ये पुन्हा सांगतो की राजापूरची गंगा आलेली आहे. ती गंगा नक्कीच या ठिकाणी यशस्वी राहील आणि आपला जो काय येण्याचा वाटा आहे तो लोकांना देईल आणि लोकांना त्याचा आनंद मिळेल. कारण काय असं बंधू, व्यापार करताना व्यापारच करावा लागतो. त्या ठिकाणी आपली भाषा कशी गोड असावी लागते. म्हणून कदाचित त्याची वाणी गोड तो वाणी असं म्हणतात. पण वाणी हा शब्द जातीभाषेत नाही आहे. वाणी हा शब्द आहे त्याच्याकडे असलेला गुणभाषा शब्द आहे. त्यामुळे असे आम्ही या ठिकाणी बरेच वाणी आहोत. म्हणजे आम्ही जातीय गुणातून जर्मन गुणातून पण आम्ही सगळे वाणी आहोत. त्यामुळे या ठिकाणी आपण आलेला आणि या ठिकाणी तुमच्या या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू, त्यानंतर विविध क्षेत्रातील आमचे सगळे मान्यवर, आमचे व्यापारी बंधू आणि त्याचप्रमाणे राजापुरातील दिग्गज सगळी मंडळी, त्याचप्रमाणे आमच्या गावाच्या सरपंच या ठिकाणी हजर आहे. अतिशय आनंद वाटतो आणि आपण एक सन्मान दिला त्याबद्दल मी आमच्या सुंगारदेवी बाजारपेठ म्हणजे आमचा व्यापारी संघ आहे. कारण 400
आमच्या या व्यापार संघटनेमध्ये 400 सदस्य आहेत. अगदी इस्त्रीपासून अगदी बँकात सुद्धा आम्ही या ठिकाणी अंतर्भूत केलेला आहे. तर बँकांना का तर जे काही चांगल्या योजना असतात त्या आमच्या व्यापाऱ्यांना सर्वसामान्य लोकांना ग्राहकांना कळाव्या म्हणून आमचे जे श्याम शिर्के आहेत त्यांनी एक नवीन उपाय उभारून केला यावर्षी की बँकांनाही आमच्या या व्यापारी संघाचे सदस्य बनवलेले आहेत. अशा पद्धतीने विविध कामं करणारी आणि लोकांपर्यंत पोहोचणारी नियमित लवकरच आमची व्यापारी महासंघ होणार आहे. आजूबाजूच्या व्यापाऱ्यांना पण आम्ही आमच्या समिती करणार आहोत आणि आमची ही संघटना आहे ते आम्ही रजिस्टर करणार आहोत. कारण संघटना रजिस्टर केली की काही गोष्टी आपल्याला हक्काने न्यायाने करता येतात, लोकांमध्ये जाता येईल. अशा पद्धतीने आम्ही कारभार करत आहोत आणि या ठिकाणी नक्कीच एवढा सगळा काय असतं ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी काहीतरी आपल्याला साध्य करता येतं. आता एवढा मोठा माहोल आहे, एवढ्या सगळ्या बँका आहे, थोडी सगळी गर्दी आहे आणि यात गर्दीत राजापूर बँकेने प्रवेश केलेला आहे त्याविषयी मला खूपच संकेत वाटतो. कारण समजण्याबद्दल म्हणतात कोणाचं चळवळ करीत जाते सामर्थ्य आहे. चळवळ करणारे त्याला हेच मिळणार आहे. तुम्ही चळवळ करा तुम्हाला हेच नक्की मिळेल. आम्ही सुद्धा या गावामध्ये येताना या होते नाहीत आम्ही पण आम्ही तर आलो साधारण 75-80 वर्ष या ठिकाणी तुमच्या वडिलांपासून आम्ही ते लोकांना सेवा देतो. त्याचप्रमाणे मालावी कुटुंब आहे, मर्दा कुटुंब आहे, लाहोटी कुटुंब आहे, असे भरपूर सगळे कुटुंब आम्ही एकत्र राहतो आणि सगळे आम्ही गुन्हा करून त्यांनी एकत्र काम करतो. आम्ही अध्यक्ष निवडताना सुद्धा फार मोठी काही इलेक्शन लढवत नाही. सर्वांच्या मध्ये आम्ही अध्यक्ष ठरवतो आणि कृती आपण कारभार करतो. अशा पद्धतीने या ठिकाणी गुन्हा करून त्यांनी काम करणाऱ्या या पर्यावरणामध्ये तुम्ही आलात तुमचं स्वागत करतो आणि तुम्हाला ज्या ज्यावेळेला काही अडचणी येतील ज्या ज्यावेळेला तुम्हाला काही आमची मदत लागेल त्यावेळेला तुम्हाला आम्ही आमच्या व्यापारी महासंघात करून मदत करू अशी आश्वासन करतो. तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. इथं सांगतो. जय हिंद जय भारत. सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे जमलेले देवीला ग्रामस्थ म्हणून राजापूर अर्बन बँकेचे या आमच्या पाठवणारे ग्रामपंचायतीच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. 15/5/2021 या बँकेचा 100 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळेस जयंत अभ्यंकर यांनी एक मुलाखत दिली होती जी 24 तासला. म्हणजे ही पारतंत्र्यापासून ही बँक आहे आणि ज्यावेळेस सावकारी पद्धत चालू होती या देशामध्ये त्यावेळेस या बँकेने त्यांचं काम केलं आणि ती बँक 1921 त्यांनी या सावकारी बंद करून ही बँक त्यांनी उघडली आणि त्यांचं काम मोठ्या याने चालू आहे आणि आम्ही या इथे त्यांचं स्वागत करतो आणि यांना शुभेच्छा देतो की इथे शेतकरी वर्ग आहे आणि आपलं व्यापारी वर्ग आहे यांना योग्य त्या सुविधा देऊन त्यांना व्यवस्थित सुविधा देऊन सुविधा द्याल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि इथेच सांगतो. जय हिंद जय महाराष्ट्र. उपस्थित सगळ्यांची नावाचं विचार मॅडम आहेत, संसार साहेब आहेत आणि या बँकेचे CEO साहेब
बँकेचे व्हाईस चेअरमन प्रसादजी मोहोळकर, उपस्थित सर्व बँकेचे संचालक मंडळ, बँकेचे कर्मचारी आणि शृंगारतळीतील सामाजिक, राजकीय आणि व्यापारी संघटनेचे प्रतिष्ठित व्यक्ती आणि माझ्या परिचयाचे इथे परिचयाचे असलेले रियाजबाई ठाकूर आणि निसारबाई, बाकीच्यांचा परिचय मी आता पुढे इकडे आल्यानंतर करून घेईन. आज मला आनंद होतोय, आज राजापूर अर्बन बँकेची 12वी म्हणजे 1 डझनवी शाखा, आपण 1 डझन म्हणतो त्याच्यामध्ये 12 नंबर असतो, ती शाखा आज इथे शृंगारतळीमध्ये सुरू केलेली आहे. राजापूर शहरापासून 150 किलोमीटर लांब जेव्हा ही बँक आपला पल्ला गाठते तेव्हा नक्कीच संचालक या शृंगारतळीमध्ये काहीतरी पोटेन्शियल, काहीतरी संभाव्य असेल ते आमच्या बँकेचे सीईओ आहेत, संचालक मंडळाने ओळखलेलं आहे. म्हणूनच तुमच्या सेवेसाठी ही बँक आज इथे आलेली आहे. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे राजापूरची गंगा, याप्रमाणे तुम्ही राजापूरमध्ये गंगेचं स्नान करण्यासाठी येत होता, तीच गंगा आता तुमच्याकडे आलेली आहे आणि ती राजापूरचं गंगेचं, राजापूर अर्बन बँकेचं नाव टिकवण्याचं आणि नाव लौकिक करण्याचं काम हे शृंगारतळी वासियांचं आहे. मी शृंगारतळी वासियांना आज इथे आवाहन करीन की ही सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची, आपण शेतकऱ्यांची म्हणत सर्वसामान्यांची, व्यापाऱ्यांची 24 तास सेवा देणारी बँक आहे. आमचं सर्व संचालक मंडळ, आमचे सगळे कर्मचारी हे तुम्हाला 24 तास सेवा देणारी आहे. तुम्ही आम्हाला फक्त थोडा वेळ द्या, थोडा अवधी द्या आणि लवकरच आम्ही तुम्हाला ही सेवा देऊ. मी जास्त वेळ घेणार नाही, पुन्हा तर आपण सगळे बसलेलो आहोत. मी नामं आलंय, मलाही पुन्हा जायचंय. माझ्याकडून पुन्हा एकदा या बँकेच्या पूर्ण संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचारी यांना माझ्याकडून शुभेच्छा आणि मला 1-2 शब्द बोलण्याची वेळ द्या. तुम्ही धन्यवाद. महाराष्ट्राचा आरोग्य छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. आज शृंगारतळी या 12व्या शाखेचं राजापूर अर्बन बँकेची शुभारंभ होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित या वाटप करणारे बाजू सरपंच सन्माननीय विजय तेलगडे साहेब, त्याचप्रमाणे जामवड्याचे सरपंच सन्माननीय जानवी शिरगावकर, विखाय मॅडम, व्यापारी संघाचे अध्यक्ष सन्माननीय मोहन चौधरी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या शाखेला ज्या जागा उपलब्ध करून दिली ते जागा मालक सन्माननीय वीरेंद्र सरकार साहेब, या बँकेचे माजी चेअरमन आणि सहकार्यांचे प्रमुख सन्माननीय अभिषेक ठाकूर देसाई साहेब, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ संचालक सन्माननीय जयंती अभिनंदन साहेब, या बँकेचे सीईओ सन्माननीय अनिल साहेब, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अनिल गंगोकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले राजापूरचे उपनियुक्त माजी नगराध्यक्ष सन्माननीय जमीरभाई खलिफे, या बँकेचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे बोर्ड ऑफ मॅनेजमेंट सर्व संचालक, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या शृंगारतळी पंचवटीतील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व पक्षाचे पदाधिकारी, या बँकेचे सभासद, हितचिंतक, त्याचप्रमाणे पत्रकार मित्र, आज या ठिकाणी इवलेचे रोप लाविले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी या युक्तीनुसार प्रगती साधन सन 1921 साली राजापूर सारख्या छोट्या शहरात सुरू झालेल्या राजापूर अर्बन बँक आज 102 वर्षे पुढे राहिली आहे. विश्वासार्हता
आणि पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा जपलेली व ग्राहकांच्या अडीअडचणीच्या वेळी सहकार्याचा उद्देश खऱ्या अर्थाने साध्य करणारी अशी राजापूर अर्बन बँक. सहकारमध्ये पण पाहिलं तर एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंत या उक्तीप्रमाणे सर्वांच्या पाठीशी उभी राहणारी बँक म्हणून नावलौकिक आपल्या असलेली राजापूर अर्बन बँक आज लिंगायतकडे या ठिकाणी पाऊल ठेवत आहे. कोकणात सहकाराचा विचार केला तर कोकणात सहकार नोंदायला फार उशीर झाला, परंतु आता तो खूप वाढतो. ही गोष्ट कोकणच्या प्रगतीसाठी खूप मोलाची आहे. सर्वसामान्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करताना बँकेला खूप आनंद होत आहे. आज अनेक सभासद ग्राहक मोठ्या आस्थेने व अभिमानाने बँकेकडे येतो आणि हक्काने आपली आर्थिक पुंजी बँकेकडे गुंतवतो किंवा बँकेकडून कर्ज घेऊन आपली स्वप्न पूर्ण करतो. आम्ही बँक म्हणून त्यांच्या प्रगतीसाठी कार्य करतो ही अभिमानाची बाब आहे. याद्वारे कोकणच्या प्रगतीत आमचा आधीचा वाटा आहे हे आम्हाला वाटते. आमच्या बँकेची 12वी काळ प्रसिद्ध असलेल्या गुहागर तालुक्यात सुंगारपुरी या ठिकाणी तिचा शुभारंभ होत आहे. ही बाब अभिमानाची आहे. बँकेने सुरुवातीपासून आधुनिकीकरणाचे कास धरलेली आहे. आता जुनी सेवा सुविधा हा आमचा स्थायी भाव असून याद्वारे सरकारी आणि खाजगी बँकांच्या पिढीला सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न बँकेने डोकावलेला आहे. बँकेची प्रगती गौरवास्पद आहे. यापुढे बँक प्रगतीची नवनवीन शिखरे सर करील यात शंका नाही. आपली साथ हवी, पाठिंबा हवा आणि तो आम्हाला मिळेल याची खात्री आहे. आपण आपले बँकिंग व्यवहार राजापूर अर्बन बँकेद्वारे सुरू करावेत अशी विनंती करताना आपल्याला बँकेकडून काही अपेक्षा असल्यास त्या देखील बँक पुरी करेल अशी ग्वाही या ठिकाणी देतो. येणारे भविष्य हे बँकिंग व तंत्रज्ञान सांगड घालून उच्च दर्जाचे नवनवीन तंत्रज्ञान बँकेच्या ग्राहकांना उपलब्ध करून देणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे आणि ते आम्ही पार पाडण्याचा मानस ठेवलेला आहे. प्रशासनातील खऱ्या अर्थाने कर्तृत्व व नेतृत्वाने बँकेची प्रगती उच्च कोटी नेण्यासाठी योगदान देणारे आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय शेखर कुमार अहिले साहेब व त्यांचे अधिकारी कर्मचारीवृंद व आमचे सर्व संचालक मंडळ यामुळे शक्य झालेलं आहे. प्रशासनाला आणि संचालक मंडळाला आपल्या सर्वांचे सहकार्य व मार्गदर्शन अपेक्षित राहणार असून आपले मार्गदर्शनाचे योगदान हे बँकेसाठी महत्वपूर्ण आहे. बँकेच्या यशामध्ये सर्व सभासद, ग्राहक, इतर चिंतक यांचे प्रत्यक्ष सहकार्य मिळाले आहे व यापुढे ते मिळत आहे अशी आशा बाळगून आपल्या सर्वांसाठी कृतज्ञता व्यक्त करतो. आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आमच्या बँकेचे सन्माननीय अध्यक्ष त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, परंतु या कार्यक्रमात त्यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण आपली ही बँक उत्तर प्रगतीकडे जाईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. परमेश्वर तुम्हाला सर्वांना चांगले आरोग्य ऐश्वर्य देऊ व आपले व बँकेची नाते अबाधित राहू ही ईश्वराची प्रार्थना करून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय सरकार. बँकेच्या सुंदरपूर शाखेच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय मान्यवर बँकेचे उपाध्यक्ष प्रसादजी मोहन साहेब,
सन्माननीय श्री विजय टेंगडे साहेब, सन्माननीय श्री मोहन संसारे साहेब, सौ विठारे मॅडम, माजी चेअरमन श्री अनिल शेठ ठाकूर, व्यासपीठावरील अन्य मान्यवर, संपूर्ण संचालक मंडळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सर्व सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर कुमार अहिरे साहेब, तसेच उपस्थित असलेले सन्माननीय सभासद बंधूंनी, कर्मचारी बंधू, पत्रकार बंधू, आपण गेले 2 तास चाललेल्या शंभरसाठी उद्घाटन समारंभ सोहळ्याला उपस्थित राहून बदल सोहळा अतिशय सुंदरशा वातावरणात पार करण्यासाठी मोलाचे सहकार्य केलेले आहे. त्याबद्दल प्रथमतः आम्ही सन्माननीय कार्यक्रमाध्यक्ष महोदय यांचे व बँकेच्या वतीने आपणा सर्वांचे आभार मानून आपणा सर्वांना धन्यवाद देऊन आभार मानते. हा विलोभनीय व अविस्मरणीय असा उद्घाटन सोहळा पार पाडण्यासाठी अनेक मान्यवरांनी वेळोवेळी सहकार्याची भूमिका घेऊन योगदान देत शाखा उभारणीसाठी हातभार लावलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने उल्लेख केला पाहिजे संसारे कुटुंबीय. यामध्ये देव संसारे व सविता संसारे यांनी बँकेला मोक्याच्या ठिकाणी सुयोग्य अशी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्यांचे शतशः आभारी आहोत. विशेषतः पाटपन्नाळे ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य, शासकीय एजन्सी सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मंडळ सुधारक करणारे श्री राजेश जाधव यांचे आभार. अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था पाहणारे श्री दशरथ पालकर यांचे आम्ही आभार मानतो. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे अधिकारी यांचे देखील आभार. आणि सर्वात शेवटी आपण सर्व मान्यवर बँकेचे प्रेमावरती उपस्थित राहिला त्या सर्व सुंदरतरी पंचकृषीतील नागरिक यांना शतशः धन्यवाद देऊन आपल्या सर्वांचे आभार मानते. या सर्व कार्यक्रमाची सुंदरच्या बातमी तयार करण्यासाठी बनलेले माझे पत्रकार मित्र यांचे आभार. व या व्यतिरिक्त ज्ञात अज्ञात मंडळींनी जी मदत केली आहे त्यावर त्यांचेही आभार मानते. शेवटी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानून आपल्या सर्वांना दीर्घ व निरोगी आयुष्य लाभो, आपल्या बँकेला भविष्यकाळात आपले उत्तम सहकार्य व सेवा लाभो व बँकेची प्रदान व्हावं अशी परमेश्वराने प्रार्थना करते. कार्यक्रमाध्यक्ष महोदय यांच्या अनुमतीने हा उद्घाटन सोहळा संपला असे जाहीर करते. धन्यवाद. आणि इथे आपल्याला सर्वोपचारी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे ही विनंती करते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.